परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकूण 65 जागांपैकी 23 जागांवर वंचित बहुजन आघाडीने तगडे उमेदवार उभे केले। वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांनी प्रभाग क्रमांक 6 मधून प्रचार रॅली काढली। आपण जिंकूया या आशयात न राहता कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन वंचित बहुजन आघाडीची भूमिका लोकांना सांगा असं आवाहन सुजात आंबेडकरांनी केलेलं आहे। महानगरपालिकेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि ती जिंकण्याची जबाबदारी सुद्धा कार्यकर्त्यांची असते। बाळासाहेब येतील, अजून मोठे नेते येतील आणि आपल्याला सभा मिळेल आणि आपण जिंकू या आशेत न राहता कार्यकर्त्यांनी डोर टू डोर जाणं, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं, वंचित बहुजन आघाडीची भूमिका लोकांना सांगणं आणि त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी सगळी मतं खेचून आणणं, याच्यावरती आपला विजय का पराभव हा निश्चित राहील। ही निवडणूक तुमच्या हातातली निवडणूक आहे आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपल्या हातातला ही निवडणूक असल्यामुळे विजय हा खेचून आणावा।